नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षांच्या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाची सूचना आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि या सूचनेच्या संदर्भातच माहिती आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत। मित्रांनो, बोर्ड परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इयत्ता 12वी आणि 10वीच्या बोर्ड परीक्षांची संभावित वेळापत्रके बोर्डाकडून जाहीर करण्यात आलेले आहेत आणि हे वेळापत्रक आपल्या विद्यार्थी मित्रांच्या तयारीसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे। सुरुवातीला त्या संदर्भात एक प्रकटन म्हणजे सुरुवातीला काही माहिती बोर्डाकडून दिली जाते, तर ती माहितीचं पत्र आपल्याकडं या ठिकाणी पाहायला मिळते। सुरुवातीला पत्र पाहून घेऊयात, नंतर त्याच्या संदर्भातली चर्चा देखील थोडीफार करूयात की ज्याच्या आधारे आपल्या मनामध्ये निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळतील। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, विषय आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र, ज्याला इयत्ता 12वी म्हटलं जातं, आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, ज्याला 10वी म्हटलं जातं। या दोन्ही बोर्डाच्या इयत्तेच्या संदर्भातली मार्च आणि एप्रिलमधील 2022 साठीची लेखी परीक्षांची वेळापत्रकांच्या संदर्भातलं हे प्रकटन आहे। काय आहे प्रकटन? मार्च एप्रिल 2022 मध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी व माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 10वी लेखी परीक्षा खालील कालावधीत आयोजित करण्यात येणार आहेत, अशा पद्धतीचे हे प्रकटन बोर्डाने केलेलं आहे। त्या संदर्भात एक तक्ता दिसतोय, तो तक्ताही पाहून घेऊया। यामध्ये पहिलं दिलंय उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 12वीच्या परीक्षांच्या संदर्भामध्ये यांचे लेखी परीक्षेचा कालावधी असणार आहे शुक्रवार दिनांक 4 मार्च 2022 ते बुधवार दिनांक 30 मार्च 2022। म्हणजेच मित्रांनो, 4 मार्चपासून 12वीची परीक्षा सुरू होणार आहे लेखी स्वरूपातली, आणि 30 मार्चपर्यंत ही परीक्षा चालणार आहे। याच्या आधी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या ओरल, तोंडी किंवा प्रात्यक्षिक परीक्षा ज्या आहेत त्या देखील असणार आहेत। तर त्याच्या संदर्भात यापूर्वीच आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि वेबसाईटवरती त्या संदर्भात माहिती देखील दिली होती सर्व कालावधीच्या संदर्भातली। आज आपल्याला हे लेखी परीक्षांच्या संदर्भातलं वेळापत्रक, जे आपण मुख्य परीक्षा म्हणतो त्या परीक्षांच्या संदर्भातलं आहे। दुसरे तक्त्यामध्ये माहिती आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षांच्या संदर्भात म्हणजेच 10वीच्या परीक्षांच्या संदर्भामध्ये। तर 10वीची परीक्षा ही मंगळवार दिनांक 15 मार्चपासून सुरू होते ते सोमवार दिनांक 4 एप्रिल 2022 पर्यंत ही परीक्षा असणार आहे। उपरोक्त कालावधीमध्ये आयोजित केलेल्या दिनांकानिहाय सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या www.hsscboard.in या अधिकृत संकेतस्थळावरती दिनांक 21 डिसेंबर 2021 पासून उपलब्ध करून देण्यात आलेली। पहा, 21 डिसेंबरला ही टाइम टेबल तुम्हाला माहितीसाठी दिलेली आहेत आणि परीक्षा होणार आहेत मार्चमध्ये, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, जवळपास 2 महिने आधी तुम्हाला वेळापत्रक बोर्डाने जाहीर केलेले आहेत। 2 महिन्याचा कालावधी आपल्याकडे अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी असणार आहे। त्यामुळे मित्रांनो, या वेळापत्रकाचा विचार करा, परीक्षेचा टाईम आता सेट करा, नियोजन करा आणि पुढच्या अभ्यासाच्या तयारीला सुरुवात करा। इतर अधिक माहिती आहे 21 तारखेला हे सगळे तुम्हाला वेबसाईटवर दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे। मंडळाच्या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी, ही वेळापत्रकं जी दिलेली आहेत ही तुम्हाला नियोजन करण्यासाठी दिलेली आहेत। परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांकडे छापील स्वरूपातील वेळापत्रकं जे पाठवण्यात येतील ती वेळापत्रके अंतिम असतील। त्या छापील वेळापत्रकावरून परीक्षांच्या तारखांची खात्री करून घ्यावी व व्हॉट्सअप किंवा तत्सम माध्यमातून प्रसारित झालेले वेळापत्रके ग्राह्य धरू नये। म्हणजे आता हे वेळापत्रक जे आहे हे ऑलरेडी मी टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, पण हे वेळापत्रक आहे 21 डिसेंबरचं। पुढची परिस्थिती कशी असेल, काय असेल, त्याच्यानुसार काही वेळेस काही पेपरच्या वेळापत्रकांमध्ये बदल करावे लागू शकतो किंवा टाइम टेबलच पूर्णपणे बदललं जाऊ शकतं। तर ते त्यावेळेस परीक्षेची टाइम टेबल ही छापील स्वरूपात आपल्या कॉलेजवरती किंवा शाळेमध्ये छापील स्वरूपात येतात बोर्डाकडून, आणि ती प्रिंटेड
वेळापत्रकं आपल्या बोर्डवरती नोटीस बोर्डवरती लावली जातात, तर तीच मुख्य वेळापत्रकं असतात. ही फक्त तुम्हाला एक तयारी करण्यासाठी संभावित वेळापत्रक आपण त्याला म्हणूयात दिली जातात. तर ही संभावित वेळापत्रकं त्या काळात देखील अशीच व्हॉट्सअप वगैरे इतर माध्यमातून एकमेकांना सेंड होतात. मग त्यामुळे हे 21 डिसेंबरचं वेळापत्रक आहे की ॲक्च्युली त्या वेळेचं वेळापत्रक आहे हे तुम्हाला समजत नाही आणि तुम्ही कुठल्यातरी चुकीच्या वेळापत्रकातली माहिती पाहून पेपरला गेलात तर प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून त्यांनी सांगितले छापील स्वरूपात तुमच्या महाविद्यालयातलीच वेळापत्रक व्यवस्थित खात्री करून घ्या. व्हॉट्सअपवरून किंवा इतर कुठल्याही माध्यमातून जर वेळापत्रक तुमच्यापर्यंत येत असेल तर ते ग्राह्य धरू नका. त्यामुळे तुमचा एखादा पेपर देखील चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याकडं आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचं आहे. यानंतर प्रात्यक्षिक परीक्षा, श्रेणी, तोंडी परीक्षा व अन्य विषयांची वेळापत्रके स्वतंत्रपणे परीक्षेपूर्वी मंडळामार्फत शाळा कनिष्ठ महाविद्यालय यांना कळवण्यात येतील. त्यावेळेस ही प्रात्यक्षिक परीक्षा किंवा तोंडी परीक्षा तुमच्या होणार आहेत तर त्याचं वेगळं वेळापत्रक असेल. हे फक्त लेखी परीक्षांचं वेळापत्रक आहे असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. उपरोक्त बाबत सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी असे आशयाचे हे पत्र आहे. दिनांक 20/12 रोजी हे परिपत्रक आलेलं आहे. आज आपण याच्या संदर्भात व्हिडिओ बनवतो आहे आणि हे सर्व वेळापत्रकाच्या संदर्भातली माहिती आपल्या लक्षात आली असेल असं गृहीत धरतो. यानंतर आपण एक सेपरेट व्हिडिओ त्या वेळापत्रक आणि त्या वेळापत्रकात आपले विषय कोणत्या तारखेला असणार आहे, त्यांचे कशा पद्धतीने टायमिंग असणार आहे हे देखील आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून बोर्डाच्या परीक्षेची तयारी आपल्याला करता येऊ शकते. कोणते पेपर आहेत, किती तारखेला आहेत, 2 पेपरमध्ये किती अंतर आहे, कोणत्या पेपरमध्ये अंतर आहे, त्या अंतरामध्ये आपल्याला अभ्यास कसा करता येईल, अशी खूप काही प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येत असतील तर त्यांची सोल्युशन ह्या पद्धतीचे टाईमटेबल आपण पाहिल्यानंतर नक्कीच मिळणार आहे. म्हणून मित्रांनो आपण सेपरेट 10वीच्या संदर्भातले एक सेपरेट वेळापत्रकावरती व्हिडिओ बनवतो आहे आणि एक 12वीच्या वेळापत्रकावरती सेपरेट व्हिडिओ बनवतो आहे. ते व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका आणि त्यानुसार देखील आपण सर्व विषयांची टाईमटेबल व्यवस्थित समजून घेणार आहोत. त्याचबरोबर ही सगळी वेळापत्रकं ऑलरेडी मी टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेली आहेत. आपण टेलिग्राम चॅनलवरती जॉईन झाले असाल तर आपल्याला हे टाईमटेबल मिळालेलं असेल. फक्त तुमच्यापर्यंत योग्य आणि व्यवस्थित माहिती पोहोचवण्याचं काम मी ह्या माध्यमातून करतो आहे. जे विद्यार्थी खूप दिवसांपासून आपल्या चॅनलला जॉईन आहेत, त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना माहिती आहे परिपत्रक असल्याशिवाय आपण कुठल्याही पद्धतीचा व्हिडिओ बनवत नाही, कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. आवश्यक, गरजेची, महत्त्वाची, विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली माहितीच्या संदर्भातच व्हिडिओ बनवतो आहे, जेणेकरून कोणत्याही विना महत्त्वाच्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवून विद्यार्थ्यांचं मिसमॅच करण्यापेक्षा योग्य आणि आवश्यक असलेली माहितीच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये 12वी बोर्डाच्या प्रत्यक्ष वेळापत्रकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.